नमस्कार, मी शीतल. स्वाद तरंगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेली आहे कोल्हापूरची पारंपरिक रेसिपी पेडनुळे. ही रेसिपी लहानांपासून मोठ्यापर्यंत हर कोणी पसंत करतं आणि याला स्नॅक्स या डाएट फूडमध्ये आपण खाऊ शकतो. चला मग आपण बनवायला सुरू करू. इजी आणि टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. पेडनुळे बनवण्यासाठी मी इथे 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडं तेल घेतलेलं आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे, अर्धा चमच हळद आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, 5 हिरव्या मिरच्या, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकच्या तुकड्याची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे, अर्धा चमच जिरा पावडर आणि स्वादानुसार मीठ. सर्वात पहिला आपण एका कढईमध्ये 1 कप पाणी टाकू. ज्या मापाने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच मापाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. गॅस ऑन करून पाण्याला एक उकळी द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. मग आपण टाकू याच्यामध्ये मीठ, हिंग पण टाकून घेऊ, हळद, जिरा पावडर, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. मग आपल्याला मिक्स करून 1 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर तांदळाचं पीठ टाकून घेऊ. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कढईला खाली घेऊन त्याच्यामध्ये टाकू आपण बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्याला एका परातीमध्ये काढून घेऊन चांगलं मळायचं आहे. पाण्याचं आणि पिठाचं माप जर बरोबर असेल तर आपल्याला दुसऱ्या पाण्याची गरज पडणार नाही. पीठ आता आपलं चांगलं मळून झालेलं आहे. हातावर थोडंसं तेल घेऊन आपण पिठाला पुन्हा चांगलं मळून घेऊ. पीठ आता आपलं चांगलं मळून झालेलं आहे. तर आता आपण एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवू आणि गॅसला ऑन करून याच्यावरती ढाकण ठेवूया पाण्याला उकळी यायला. मी इथे एक इडलीचा कुकर घेतलेला आहे, तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. आता आपल्याला हाताला तेल लावून एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला या पद्धतीने लांब रोल करून घ्यायचा आहे. रोल झाल्याच्या नंतर याच्यामधला अर्ध तोडून आपण याला या पद्धतीने शेप देऊ. दुसरा गोळा घेऊन आपण याला हातावरतीच रोल करून या पद्धतीने शेप देऊया. तुम्हाला कोणतं सोपं वाटतं त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. या पद्धतीने आपण बाकीचे बी बनवून घेऊ. आता आपल्याला एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. पेडनुळे बनवायला खूप सोपे आहेत आणि आपण याला कधीही बनवून खाऊ शकतो. तेल लावून झालेलं आहे तर पेडनुळे आपण एक एक करून प्लेटमध्ये ठेवून घेऊ. एक प्लेट आपली फुल झालेली आहे तर आपण आता दुसऱ्याही प्लेटला तेल लावून घेऊ. दुसऱ्या प्लेटमध्ये पण आपण भरून घेऊया. आता आपल्याला याला उकडून घ्यायचं आहे. ढाकण उघडून पाहू, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर आपण याच्यामध्ये आता प्लेटला ठेवून देऊ. दुसरी पण प्लेट ठेवूया आणि ढाकण लावून याला आपण 6 ते 7 मिनिटांसाठी ठेवून देऊया. 6 ते 7 मिनिटं झालेले आहे तर आपण आता ढाकण उघडून पाहू. पेडनुळे आता आपले शिजलेले आहेत तर आपण गॅसला बंद करूया. आता आपण गरमागरम खाण्यासाठी याला सर्व करू. याला तुम्ही मेयोनीज चटणी, शेजवान चटणी या कोणत्याही चटणी बरोबर खाऊ शकता. बघू शकता तुम्ही पेडनुळे आपले किती छान झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही एकदा तरी नक्की करून पहा आणि तुम्हाला पेडनुळे कसे लागतात हे तुम्ही स्वाद तरंग चॅनलवरती शेअर करा. माझी रेसिपी पसंत आली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन एका रेसिपी बरोबर. धन्यवाद.